हेई ओढुने सर्वत्र विषय आतुनी इंद्रिये जसा कासवतो अंगे तेव्हा प्रज्ञा स्थिरावली। सुमित्राताई, स्क्रिप्ट तुम्ही लिहिलेली आहे म्हणूनच मला विचारायचं आहे की यामधला एक असा चॅलेंजिंग पार्ट कुठला होता तुमच्यासाठी आणि नेमकं कासव हेच नाव का काय सांगाल? काही वर्षांपूर्वी आमच्या घरामध्ये ना 2-3 कासव होती आणि ती घरची पेट्स असल्यामुळे घरातली मुलं बाळं असावी तशी ती घरामध्ये हिंडत असत आणि अत्यंत स्थिर शांत असं जे त्यांचं वावरणं होतं घरामध्ये त्यामुळे एक प्रकारे घराला त्यांनी संपूर्ण शांतता स्थिरता दिलेली होती त्या कासवांनी। त्यामुळे ती कासवं आम्हा सर्व कुटुंबियांच्या मनामध्ये अशी घट्ट जागा पकडून बसलेली आहेत। त्यामुळे कासव या प्राण्याविषयी माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे आणि अलीकडच्या काळामध्ये कासव या प्राण्याविषयी काही वाचन केलं त्या संबंधात संरक्षण आणि संवर्धन करणारी जी तज्ज्ञ मंडळी आहेत, एक डॉक्टर दप्तरदार म्हणून कोकणातले प्राध्यापक आहेत जे कासवांचं संरक्षण संवर्धन करतात, तर या मंडळींशी बोलल्यानंतर कासवाची काही वैशिष्ट्ये आणखीन आमच्या डोळ्यासमोर आली आणि ती फार महत्त्वाची आहेत असं मला वाटतं। ज्या आजच्या माणसांनी कासवासारखं झालं पाहिजे म्हणजे काय, तर कासव हे अत्यंत अहिंसक अशा प्रकारचं अहिंसक असा प्राणी आहे। कुणीही त्याच्यावर अटॅक केला तर तो उलटा अटॅक दुसऱ्यावर करत नाही, हिंसेचा वापर करत नाही, तो फक्त आपल्याला स्वतःला मिटून घेतो आपल्याच कवचाच्या आतमध्ये आणि स्थिर थोडा वेळ बसून राहतो। बाहेरच्या अटॅकला किंवा आक्रमणाला शांत होऊ देतो, ते आक्रमण शांत झालं की तो बाहेर येतो आणि आपल्या वाटेत चालायला लागतो। म्हणजे एक प्रकारे कासव त्याला पाहिजे असतं तेच करतं, म्हणजे ते दुसऱ्याची गुलामी पत्करत नाही पण अहिंसक मार्गाने करतं, ते दुसऱ्यावर अटॅक करून आपल्याला पाहिजे ते करत नाही। ही गोष्ट मला फार महत्त्वाची वाटते आणि आजच्या तरुण लोकांच्या हे जर लक्षात आलं तर कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची निराशा, त्या निराशेतून तयार झालेला संताप हा त्यांचा कमी होईल आणि अनाक्रमक अशा पद्धतीने ते स्वतःचे प्रश्न सोडवू शकतील असं वाटतं।